तांदूळ घेतले आहे. त्यामध्ये मी पाऊण वाटी उडीद डाळ टाकून घेते. त्यामध्ये आपण 2 चमचे हरभरा डाळ टाकू, अर्धा चमचा मेथी दाणे टाकून घेऊ व अर्धी वाटी पोहे टाकून घेऊ. पोहे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊ. त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून त्याला 6-7 तास भिजवून ठेवा. भिजवलेले डाळ तांदूळ मिक्सर मधून काढून घेऊ. त्याचे फाईन बॅटर बनवून घेऊ. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून 6-7 तास ठेवून द्या. सहा 7 तास झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या. इथे मी डोसा पॅन गरम करून त्यावर थोडेसे तेल टाकून टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घेतले. एक पळी डोस्याचे बॅटर टाकून त्याचा जाडसा डोसा बनवून घेते. त्यानंतर मी त्यावर बारीक चिरलेला कांदा टाकून बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकते. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊ व बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. नंतर आपण त्यावर चिमूटभर सांबर मसाला स्प्रिंकल करून घेऊ व त्यावर थोडेसे तेल पसरून घेऊ. तयार आहे उत्तप्पम. Please like, share and subscribe my channel. Thank you.